जनसेवेला तत्पर सदैव तुमच्या सोबत, लढल्यात लढाया किती सिंधुदुर्गाच्या जनते खातर। शिवसेना उद्धवजींची शिवसेना, शिवसेना शिवसेना। कोकणचा पुत्र आगळा उद्धवजींचा मावळा, निष्ठेचा आदर्श खरा। तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा। मशाल घेऊन हाती सारे साथ चला देवता, निष्ठेचे खरे बाईक आपले वैभव नाईक। निष्ठेचे खरे बाईक आपले वैभव नाईक। शिवसेना शिवसेना उद्धवजींची शिवसेना, शिवसेना शिवसेना उद्धवजींची शिवसेना। अन्यायाचा करील खात्मा मशाल घेऊन, मशाल घेऊन शिवसेना। 23 नोव्हेंबर 2024 विधानसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघात वैभव नाईकांचा पराभव झाला। ही बातमी ऐकताना अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या। विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर कुडाळ येथील पक्षीय मेळाव्यात आता मला आमदार म्हणू नका असे भावुक उद्गार काढून वैभव नाईकांच्या अश्रूंचा बांध फुटला। माझ्या माझ्या पत्नी कापूस बोलावं आणि आली असताना त्यामुळे तुम्हाला एक परफेक्ट वेळ विनंती आहे की तुला तुम्ही वैभव नाईकला नाही सगळं, परंतु आता म्हणजे इतर त्याच्यामधून मला अंतर नक्की घातलं का पुन्हा आपण एक आश्रय निवडून येऊ, तेव्हा आपण तेव्हा तो व्हिडिओ सोशल मीडियावर पाहताना राजकारणाशी काडी मात्र संबंध नसलेलेही अनेक जण गहिवरले। काही पराभव हे जिव्हारी लागतात, कारण पराभूत झालेल्या नेत्यानं जय पराजयाच्या पलीकडे जाऊन जनतेच्या मनात आपलं स्थान निर्माण केलेलं असतं। वैभव नाईक हे त्या नेत्यांपैकीच एक आहेत। सदैव तुमच्या सोबत या उक्तीला जागून त्यांनी गेली 10 वर्ष तळागाळातील जनतेशी घराघरात पोहोचून संपर्क ठेवला। ही गोष्ट त्यांचे राजकीय विरोधक सुद्धा नाकारू शकत नाहीत। त्यांच्या पराभवाचे एकाच वाक्यात वर्णन करायचं झाल्यास निष्ठावंतांच्या गळ्यात थोंडा, पक्ष बदलून न मणिहार असंच करावं लागेल। या पराभवानंतर निष्ठेचे पाईक वैभव नाईक हे अभिमानानं मिरवले जाणारे ब्रीदवाक्य एक जिवंत आख्यायिका बनले। वैभव, मला तुझा अभिमान आहे, तुला सुद्धा 50 काय आणखी खोके मिळाले असते, पण तू हटला नाहीस, तो वाचला नाही, बदला नाहीस। आणि मुख्य म्हणजे मित्रांप्रमाणे मोदीशांचा लाचार झाला नाहीस, मला तुझा अभिमान आहे। शिवसेनेतील पक्षफुटीनंतर 2/3 बहुमत गाठण्यासाठी एक आमदार महत्वाचा बनलेला असताना वैभव नाईकांना गुवाहाटीला जाण्यासाठी 50 कोटींची ऑफर आली असा दावा केला जातो। एकनाथ शिंदेंचे आणि त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध देखील होते, त्यामुळे गुवाहाटी गाठल्यानंतर त्यांचा मंत्रिमंडळातील समावेश निश्चित होता। मात्र मंत्रीपद आणि वैभव नाईक यांच्यामध्ये निष्ठेची भिंत उभी होती आणि ती भिंत त्यांनी शेवटपर्यंत कधीही ओलांडली नाही। राजकीय स्वार्थ आणि महत्वाकांक्षेपोटी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंशी आणि निवडून देणाऱ्या जनतेशी बेईमानी करणं त्यांना जमलं नाही। उद्धव ठाकरे पक्षप्रमुख म्हणून वैभव नाईकांच्या आयुष्यात आले नसते तर कदाचित आमदार ही उपाधी त्यांच्या नावामागे कधी लागलीच नसती। त्यांनी आयुष्यभर पक्षप्रमुखांच्या उपकारांची जाण ठेवली। छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे ज्याप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या राजाशी प्रामाणिक राहिले, त्यांचाच आदर्श ठेवून वैभव नाईक उद्धव ठाकरेंशी प्रामाणिक राहिले। आमच्यावर किती चौकशी लावा, आमची या ठिकाणी किती आमच्यावर तक्रार किती गोळीबार करा, पण आम्ही सर्वजण एकनिष्ठपणे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहोत, आजही आहोत आणि उद्याही राहणार, एवढे या ठिकाणी सांगतो। स्वराज्याशी बेईमानी करणाऱ्या सूर्याची पिसाळ होण्यापेक्षा त्यांनी पावनखिंडीत आपल्या प्राणांचे बलिदान देऊन राजाला गडावर पोहोचवणाऱ्या बाजीप्रभू देशपांडेंचा आदर्श घेतला। गद्दार खंडूचे खोपडे होण्यापेक्षा
आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं सांगणाऱ्या तानाजी मालुसरेंचे ते बाईक बनले. त्याचीच बक्षिसे म्हणून की काय, विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित पराभव त्यांच्या नशिबी आला. ज्यांनी आपल्याला राजकीय अस्तित्व मिळवून दिले त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसून त्यांच्या वाईट काळात त्यांची साथ सोडून स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा, ही गोष्टच त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला कधीही पटणारी नव्हती. गद्दारी करून मिळवलेल्या विजयापेक्षा निष्ठेनं मिळालेला पराभव त्यांना अधिक जवळचा वाटला. विधानसभा निवडणुकीत वैभव नाईकांचा पराभव झाला असला तरी त्यांनी दाखवलेली लढवय्या वृत्ती ही महाराष्ट्राच्या महान परंपरेला साजेशी अशीच होते. तोल दिला तो मला मान्य आहे. खरं तर 10 वर्ष काम करण्याचा प्रयत्न केला, लोकांनी प्रेम दिलं आणि ज्या पद्धतीने मतदारांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. ज्यांना विजय मिळाला त्यांनाही शुभेच्छा मनापासून. विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील 3ही पक्षांना गळती लागली. सत्तेची ऊब घेण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी धडाधड सत्ताधारी पक्षात प्रवेश केले. सिंधुदुर्ग जिल्हा सुद्धा याला अपवाद नव्हता. खरं तर पराभवानंतर मैदान सोडून शत्रू पक्षात पळून जाणारे कार्यकर्ते हे महाराष्ट्राच्या जाज्वल्य परंपरेला लागलेली एक प्रकारची किडच म्हणावी लागेल. लढण्याची हिंमत असणाऱ्यांनीच महाराष्ट्र धर्माच्या बाता कराव्यात, पळपुट्यांनी नाही. मुठभर स्वाभिमानी मर्दानी महाराष्ट्र लढला, घडवला आणि वाढवला. त्यामुळेच दिल्लीतील सत्ताधीशांना कविवर्य सुरेश भटांच्या शब्दात एवढंच सांगायचंय, करू नका एवढ्या चर्चा पराभवाची, रणात आहेत झुंजणारे अजून काही. हे वाक्य वैभव नाईकांच्या संघर्षाला अगदी तंतोतंत लागू पडते. त्यामुळे येणाऱ्या काळात संघर्षानं वैभव नाईक यांचं नेतृत्व अजून उजळून निघेल एवढं मात्र नक्की. त्यांच्या वाढदिनी टीम कोकण साद लाईव्ह कडून लक्ष शुभेच्छा.